असं आहे की बऱ्याचशा गोष्टी प्रामुख्याने ब्रँडिंग मार्केटिंग सोशल मीडिया अवेलेबल आहे. तर तुम्ही तुमचे फेसबुक लाईव्हवर जाऊन काही चांगले सेशन लोकांना शिकवा, म्हणजे लोकांना तुमच्या त्याचा उपयोग होऊ शकेल. त्यामुळे त्याचा उपयोग तुम्ही करून घ्या आणि त्या माध्यमातून तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तो ब्रँड एक तयार होईल, ब्रँडिंग तयार होईल, ब्रँड तयार होईल, त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकेल. त्यामुळे ब्रँडिंगवरती काम करा, नेटवर्किंगवरती काम करा. सर्वप्रथम लोकांना द्यायला शिका. तर तुम्ही द्यायला शिकलात तर लोकांना फायदा होतो. देणाऱ्या माणसांची मागणी आहे, त्यामुळे द्यायला शिका आणि दिला तर तुम्हाला देखील मिळतं. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातून जावा. आजच्या तारखेला आपल्याला टिकून राहणं महत्त्वाचं. जसं तुम्ही बघता क्रिकेटची मॅच असते वन डे आणि वन डेमध्ये पहिल्या 3 ओव्हरमध्ये 3 विकेट जातात. तर मित्रांनो, क्रिकेटची मॅच वन डे मॅच आहे. पहिल्या 3 ओव्हरमध्ये 3 विकेट गेल्यानंतर पुढचे 47 ओव्हर खेळून काढायचे असतात आणि तर मग रन बनतात. म्हणून सुरुवातीला प्रत्येक येणारा बॅट्समन मग 2-4 2-4 एका ओव्हर 2 रन 4 रन 3 रन असे करत राहतो आणि सुरुवातीच्या 25 ओव्हरपर्यंत ती विकेट टिकून ठेवणं महत्त्वाची असते. 25 ओव्हरपर्यंत विकेट टिकल्यानंतर मग थोडंसं मारायला सुरुवात करतात आणि शेवटच्या 10 ओव्हरमध्ये लोक बॅट्समन खूप चांगल्या प्रकारे खेळतात. त्यामुळे आजच्या लॉकडाऊन पिरियडमध्ये देखील आपल्याला असंच करायचं की आपल्याला उभं राहणं महत्त्वाचं आहे, टिकून राहणं महत्त्वाचं मार्केटमध्ये. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की सध्या आहात त्या पोझिशनमध्ये टिकून राहा. पाहिजे तुमच्या बिझनेसमध्ये, कामामध्ये, घरामध्ये नवीन आयडिया करा, विचार करा, लिहून काढा, गोलबुकवरती काम करा. तुम्ही तुमचे गोलबुक तयार करा, स्वप्न तयार करा, तुमच्या बिझनेसचा प्लॅन तयार करा आणि ते तयार केलं तुम्हाला त्याचा फायदा मिळतो. त्यामुळे टिकून राहणं गरजेचं आहे. स्वतःची एनर्जी मेंटेन करून ठेवा, कारण आजच्या तारखेला अनेक नकारात्मक विचार येतात. तर नकारात्मक विचारामुळे आपली एनर्जी डाऊन होते. असं करायला देऊ नका. म्हणून मी नेहमी एक सकाळी उठलो की मी एक ॲक्टिव्हिटी करू, तुम्हाला देखील ती करायचं आहे. बोला सगळ्यांनी माझ्याबरोबर, आय एम अ हॅपी, आय एम अ हॅपी, आय एम अ हेल्दी, आय एम अ हेल्दी, आय एम अ ग्रेट, आय एम अ ग्रेट. मित्रांनो, रोज ही ॲक्टिव्हिटी करा, स्वतःची एनर्जी वाढवा आणि म्हणा मी खूप आनंदी आहे, आय एम अ हॅपी, आणि म्हणा मी हेल्दी आहे, मी तंदुरुस्त आहे, आणि म्हणा आय एम अ ग्रेट, मी हुशार आहे. तर मित्रांनो, हॅपी, हेल्दी आणि ग्रेट. नेहमी स्वतःला हुशार समजा. लोक तुम्हाला हुशार नाही म्हणणार जोपर्यंत तुम्ही स्वतःला हुशार म्हणत नाही. त्यामुळे हुशार राहण्यासाठी तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी रोज करा. सकारात्मक थॉट विचार करा आपल्या मनामध्ये आणि त्याचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यामुळे हा विचार घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. आपण घाबरत राहिलो तर असं म्हटलं तर भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, तर घाबरलं की आणखीन भीती मागे लागते. घाबरू नका. या जगामध्ये अनेक गोष्टी आपण करण्यासारख्या आहेत. छोटे छोटे उद्योग करा, कारण यानंतर काही छोटे छोटे अपॉर्च्युनिटी मिळतील तुम्हाला. तुम्ही पाणीपुरीचं स्टॉल टाकू शकता, तुम्ही फळांचं, भाज्या, इतर अनेक तुम्ही गोष्टी करू शकता. कारण बरेचसे परप्रांतीय जर गावी गेले तर या ठिकाणी ते व्यवसाय, छोटे व्यवसाय आपल्या महाराष्ट्र लोकांनी पण ते करावे. कुठलाही बिझनेस छोटा नसतो. तर मित्रांनो, छोटे छोटे व्यवसाय पण करा. मी असे छोटे अनेक व्यवसाय केले. मी आंबे फणस कोकणातून आणून विकले, मी ट्युशन क्लासेस घेतले, मी पेपर लाईन टाकली, दूध लाईन टाकली, मी गाड्या धुतल्या. म्हणून मी म्हणतो, ज्या ज्या गाड्या धुतल्या त्या त्या गाड्या घेतल्या. काय म्हणालो मी? ज्या ज्या गाड्या धुतल्या त्या त्या गाड्या घेतल्या. मित्रांनो, एक जिद्द होती की करायचं. लॉ ऑफ अट्रॅक्शन नावाचं एक कन्सेप्ट आहे की गाडी धुताना मी असं म्हणायचं की मी अशी गाडी घेणार, आणि मित्रांनो मी ते केलं आयुष्यामध्ये. तर तुम्ही विचार करता असं होतं. त्यामुळे तो विचार करा, प्रचंड आत्मविश्वास मनामध्ये ठेवा आणि हा विश्वास तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही करू शकता. अनेक अपॉर्च्युनिटी भविष्यात तयार होतील. लहान लहान व्यवसायातून देखील चांगले पैसे मिळतात. कारण तुम्ही मार्केटमधून जाऊन आज समजा 500 रुपयाची भाजी आणलात आणि तुम्ही ती विकलात, लगेच 500 रुपयाची भाजी तुम्ही विकता ती 1000 रुपयाला, 500 रुपये लगेच प्रॉफिट मिळालं तुम्हाला. तुम्ही एखादी वस्तू सकाळी घेता, दुपारी विकता. तुम्ही बटाटे वडे आता बनवता, लगेच विकता. तुम्ही पाणीपुरी बनवता, विकता. तुम्ही सँडविच बनवून विकता. तुम्ही ज्यूस विकता. त्या छोट्या व्यवसायामध्ये प्रचंड फायदा मिळतो. माझ्या रिसॉर्टवरती असे अनेक छोटे छोटे व्यवसाय देखील मी करत असतो. म्हणजे एक सुटॅमलिका नावाचा प्रोडक्ट आहे माझ्या एका मित्राचं, आहे त्याने मला ते ज्यूसच्या बाटल्या ठेवल्या, सर तुमच्या रिसॉर्टवर ठेवा. मी त्या माझ्या रिसॉर्टला काउंटरला ठेवल्या. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, त्याच्यामध्ये मला 20-25% प्रॉफिट मिळालं मला पर बॉटलच्या मागे. म्हणजे जर मी 100 रुपयाची बाटली विकली तर मला 25 रुपये मिळायचे. आणि अशा माझ्या त्या महिन्याभरामध्ये खूप चांगलं सेल झाला. आणि त्या महिन्यामध्ये फक्त प्रोडक्ट ठेवल्यामुळे मला त्या प्रोडक्टच्या माध्यमातून 2-3 हजार रुपयाचा फायदा झाला. तर कुठलेच व्यवसाय कधीही लहान नसतो. कुठलाही व्यवसाय, तुम्ही कोणताही व्यवसाय करा, पैसे मिळाले पाहिजे बस. पैसा भगवान नाही, लेकिन माँ कसम पैसा भगवान से कम भी नाही आहे. तर पैसे मिळेल अशा काही गोष्टी आहेत चांगल्या मार्गाने. ऑफकोर्स ते चांगल्या मार्गाने करण्यासाठी तुम्हाला संधी मिळालेली आहे. त्याचा फायदा तुम्ही करून घ्या. आणि नक्कीच माझे हे सगळे बघणारे, व्हिडिओ बघणारे माणसं, माझे बांधव, माझे उद्योजक मित्र ह्याचा फायदा करून घेतील आणि आयुष्यामध्ये पुढे जातील.
त्यामुळे तुमच्या मनात काय प्रश्न असेल तर नक्की मला विचारा. मला ते तुमचे प्रश्न उत्तर द्यायला नक्कीच आवडेल. टाईम मॅनेजमेंटचा प्रॉपर उपयोग करून घ्या. या पिरियडमध्ये लॉकडाऊन पिरियडमध्ये काय काय गोष्टी केल्या पाहिजे मी 88 गोष्टी सांगितल्या ज्या लॉकडाऊन पिरियडमध्ये आपण करू शकतो. त्यात पुस्तक वाचण्यापासून, पुस्तक लिहिण्यापासून, व्हिडिओ बनवा, ऑडिओ बनवा, लिखाण करा, त्याचबरोबर घरी नवीन काहीतरी शिकून घ्या, एखादा पदार्थ बनवायला शिकून घ्या, अशा अनेक गोष्टी. व्यायाम करून घ्या. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास आहे तर तो त्रास कसा आहे असं बघा. या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मलाच खूप मोठा फायदा झाला. मला सर्दी कायम व्हायची आणि लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मला सर्दी आज होत नाही, कारण मी गरम पाणी पितो आहे आणि त्याचबरोबर व्यायाम करतो आहे. त्याचबरोबर पोट साफ होतं आपलं. त्यामुळे अशा अनेक गोष्टी चांगल्या होत असल्याकारणाने आपल्या बरेचसे आजार पडून जातात. मी उन्हामध्ये रोज बसतो, व्हिटॅमिन डी घेतो, त्यामुळे तो फायदा मिळतो आहे मला. त्यामुळे अशा अनेक गोष्टी चांगल्या देखील ह्या आयुष्यामध्ये झाल्या. त्याचा फायदा करून घ्या. फॅमिलीला वेळ देता आला आहे, तो फायदा आहे. मला वाचन करता आलं. वाचन करणं माझी आवड होती. मला काही चांगले व्हिडिओ पाहता आले. मला काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवून ठेवता आले. तशा अनेक गोष्टी तुम्ही देखील ह्याच्यामध्ये करू शकता. ह्या पिरियडमध्ये काही चांगले स्नेहसंबंध जोपासा. काही लोकांना फोन करा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, बुलंद हौसलों से उडान होती है. तर हा बुलंद हौसला ठेवा मित्रांनो आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी. नक्की तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणतो की जानता हूँ मंजिल कहाँ है, जानता हूँ मंजिल कहाँ है, अभी तो सफ़र का इरादा किया है, ना हारूंगा कभी ज़िंदगी में, ये मैंने औरों से नहीं अपने आप से वादा किया, अपने आप से वादा किया. तो अपने आप से वादा करो ज़िंदगी में आगे बढ़ने का. लोकांना प्रेरणा द्या, लोकांना प्रेरित करा, लोकांना सपोर्ट करा, मदत करा, सहकार्य करा, प्रेम करा आणि जगामध्ये पुन्हा एकदा आपण या लॉकडाऊनच्या नंतर परत भेटूया आणि सगळ्यांनी मिळून पुढे जाऊया आयुष्यामध्ये. शेयर मार्केट सीखने की अनोखी पाठशाला जो सबको भाए और समझ में आए. What is short hand butterfly? Short hand butterfly. If we are going for short straddle to cover up the unlimited loss, we are doing long strangle. Wow, come on! Yes, I can teach, man. यहाँ मिले स्टॉक मार्केट संस्कार. When we step into a new world, we need sanskar. If you are going to step into this world called stock market, we will give you that sanskar. आपको कहाँ फोकस करना चाहिए? Skill पे. Never come in the markets to make money, or with the focus of making money. So we say become a pro. Become a pro. Money will flow. The fastest way to grow. अवधूत साठे ट्रेडिंग अकेडमी. फ्री लाइव YouTube सेशंस देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें एंड फॉर फर्दर नोटिफिकेशंस प्रेस ऑन द बेल आइकॉन.